काक सांगतोय मी हे कॉलेज कुमार होता सकाळी सकाळी आमचा पल्ला पडतोच त्यांच्याशी प्रवासामध्ये एस टीचे प्रवास करणारी जी मंडळी असे सायन्सचा विद्यार्थी होता त्याला त्याच्या शेजारी मी बसलो मी माझं अर्धं तिकीटची पास त्याला दाखवली आधार कार्ड त्याने मला कंडक्टरने तिकीट दिलं त्याला विचारतो का रे शालेय पास आहे का तुझ्याकडे म्हणे आहे ना त्याने त्याची शालेय पास दाखवली पण ती पास ठेवत असताना माझं लक्ष त्याच्या पाकिटाकडे गेलं मी कशाकरता सांगतोय कुठून तरी 11 वाजले पाहिजे असं नाही एक चरण जरी सुटलं चाललेलं ना बापू तसं नाही टाइमपास म्हणून नाही आता ते ठेवत असताना ते पास ठेवत असताना माझं लक्ष त्याच्या पाकिटाकडे गेलं एक सुंदर पोरीचा फोटो त्याच्या पाकिटात होता त्याला पाकिट खिशात घालू दिलं आणि मी त्याला हळूच प्रश्न विचारला म्हटलं का रे भाऊ काय करतो तू तो मला म्हणायला लागला मी 12वी सायन्स करतोय बाबा वा चांगली गोष्ट आहे बाबा काय डॉक्टर व्हायचं आहे काय इंजिनियर व्हायचं आहे जे व्हायचं असेल ते होऊ म्हणे पण म्हटलं का रे तुला एक प्रश्न विचारू का म्हणे विचारा ना बाबा मग तर ह्या तुझ्या पाकिटामध्ये जी सुंदर पोरगी आहे हा जो फोटो तुझ्याजवळ आहे हा कोणाचा तो मला म्हणाला बाबा तुम्ही हिला ओळखत नाही का म्हटके इतक्या दिवसापासून मी कीर्तन करतोय ही माझ्या कीर्तनात कुठेच दिसली नाही दिसली ना मास्तर कुठेच नाही हो कुठेच तो मला म्हणायला लागला बाबा तुम्ही धोतरवाले असे मागेच आहे हा खरं आहे ते धोतरवाल्यांना जगात किंमत आहे का नाही मला माहीत नाही पण एक सांगतो माई बाप्पांनो पॅन्टवाले असू द्या ट्राउझरवाले असू द्या सफारी घालणारे असू द्या मेल्यावर धोतरच नेसावं लागतं हे ध्यानात ठेवा जय हो शाश्वत आहे याला काही त्याला काही इलाजच नाही आहे माझा एक आठवलं म्हणून पुन्हा बोलतो माझा एक पुतण्या होता बरं का महाराज आणि पुतण्या मुलगी पाहायला गेला त्याला मुलगी पसंत पडली शिक्षणाला शिक्षण वळण धोरण सगळं व्यवस्थित होतं तो घरी आला मी त्याला विचारलं म्हटलं का रे पाहून आला मुलगी कसं काय वाटलं जाऊ का आम्ही उद्या निश्चित करायला तो म्हणे काका मला मुलगी पसंत आहे सगळं व्यवस्थित आहे शिक्षणही चांगलं आहे उंची बी बरोबर आहे म्हटलं मग पतीची आई 9 साडी नेसते शाळा भाऊ काय केलं पाहिजे बरं सांगा तुम्ही आता मग ती निका ते खोळी घालायला पाहिजे काही गंमत आहे की नाही मला अरे साडी आणि धोतर काय काय नेसणं आहे ना याच्या मला आता तो दृष्टांत असा आहे तो मला म्हणायला लागले तुम्ही धोतरवाले बाबा मागेच असतात म्हटलं हां भाऊ खरं आहे तुझं म्हणणं पण आता मला परिचय तर करून दे या मुलीचा तो म्हणायला लागला बाबा त्याच्या परिभाषेत बोलतोय बाबा येतो दिल की धडकन आहे दिल की धडकन मग तर मन नाही कळलं बाबा तुझी दिल की धडकन आता हे भाषा परिभाषा वेगवेगळी असते महाराज तो मला सांगायला लागला इला पाहिल्याशिवाय मी झोपत नाही इला पाहिल्याशिवाय मी जेवत नाही इला पाहिल्याशिवाय मी अभ्याससुद्धा करत नाही म्हटलं चांगली गोष्ट आहे आमचा बी एक श्लोक आहे म्हटलं वारकऱ्यांमध्ये आम्ही रोज म्हणतो करागरी वस्ती लक्ष्मी करमले सरस्वती करमुले तू गोविंद प्रभाते कर दर्शन तो मला म्हणायला लागला तुमचा श्लोक तू माले लकला बरं हो मला माझा लकला शेवटचा प्रश्न पुन्हा विचारणार नाही प्रश्न असा आहे इतकं जर तू या पोरीवर प्रेम करतो ही पोरगी तुझ्यावर किती प्रेम करते तो मला म्हणायला लागला म्हण बाबा तिने तर मला देखील बी नाही आता मला सांगा माय बाप्पांनो जर तिने याला पाहिलं नाही संबंध जुडेल का तसा या भूताचा तुमचा आपला संबंध नाही पण ज्यांनी पाहिलं त्या अनुभवाने सांगतायत ते कसं आहे पंढरी ते भूत मोठे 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 पंढरी जय भूत मोठे पंढरी जय
सांगता येईल हो। काही गोष्टी, काही गोष्टी ज्या असतात ना महाराज, त्या तिथल्या तिथे थांबल्या पाहिजेत। पुढे जाता कामा, अग्नी लागला पाणी टाका विझवा, त्याला पुढे जाऊ देऊ नका, आणि जर पुढे गेला तर काय होईल। माऊलीची एक उभी आहे, काही लोक प्रकाशक असतात पण त्याच्यापासून ते प्रदूषण टाकून जातात। सूर्याचा प्रकाश आहे पण प्रदूषण नाही, आहे का महाराज। जनरेटर जर चालू केलं तर प्रकाश आहे पण प्रदूषण आहे। माऊलीची उभी आठवली तर सांगतो बा, विठ्ठल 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 विठ्ठल। पूर्ण तेतुला खाए स्नेही जाळूत जाए, ठेविल्या जागी करी मशी। दिव्याचं उदाहरण दिलं ज्ञानोबा माऊलींनी, गुण तेतुला खाए। गुण म्हणजे काय? सूत, वात खातो कोण? तो अग्नी, प्रकाश देणारा अग्नी, अग्नी प्रकाश तत्व आहे, तो गुण खातो म्हणजे त्या वातीला तो खातो। स्नेही जाळूत जाए, स्नेह म्हणजे तेल, तेही जाळतो कोण? तेच। ठेवीला जागी करी मशी, पण जिथे ठेवलं तिथे काजळ तयार कर, काळेपणा येतो। चांगला आहे पण काळेपणा प्रदूषण आहे ना, बरं का। पुढचं गोड चिंतन मांडतात माऊली, जीवने शिंपेला तिडी पिडी, विझला प्राणच सांडी, लागला तर काळी उरोनी देई। जर पाणीचा शिंतळा लागला मारा तर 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 करतो, आणि विझला तर मरूनच जातो, आणि लागला तर उरूच दे। गुण चांगला आहे, प्रकाशक आहे, पण प्रदूषण आहे। ज्याचं प्रदूषण नाही असा तो पंढरपूरला आहे। विठ्ठल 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 विठ्ठल। पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश हे पंचमहातत्वांच्या नादी कोणीच लागत नाही, आणि लागला तर ते पंचमहातत्व त्याला उरू देत नाही। त्यांच्यात वैर आहे, पृथ्वीचं आणि पाण्याचं वैर आहे का नाही? आहे। पाण्याचं आणि अग्नीचं वैर आहे का नाही? आहे। अग्नीचं आणि वायूचं वैर आहे का? आहे। आणि आकाशामध्ये तो व्यापक असणारा वायू सामावलेला आहे, आणि आकाश ज्याच्या हृदयामध्ये लपाछपीचा खेळ खेळतो तो हे भूत आहे। पंढर किती मोठा आहे हो, त्या मोठ्याचा विचार। आकार मानाने मोठं असावं का जीवन मानाने मोठं असावं का वित्तमानाने मोठं असावं? आम्ही ज्याचं वय मोठं झालेलं आहे त्याला मोठं म्हणतो। आयुष्याने मोनी जाय, बळप्रज्ञा झिरोनी जाय, तया नमस्कार इथे पाय वळलेले म्हणून या। काही लोकांना श्रीमंती असली तर मोठं म्हणतात, काही लोकांना मंत्रीपद आलं तर मोठं म्हणतात, काही लोकांचा परिवार जर मोठा असेल मग कौरव बी मोठे होते, उरला नाही ना एक बी। मोठं असणं विचाराधीन आहे, एक लक्षात ठेवा। ज्या गोष्टीला मोठेपणा पाहिजे, जिथे स्वतः संपूर्ण दुसऱ्याला जो जगवतो त्याला मोठं, इतका इतकं सोपं आहे का महाराज? कोणीही मोठं व्हायला चाललेलं आहे, आम्ही तुमचं, अरे तू काहीच करत नाही, तू फक्त निमित्त कारण आहे सगळं। एक सांगू काय तुम्हाला, हे सगळं जिथे एक संघाने चालतं आहे, हे पंचमहाभूत आपल्या शरीरामध्ये आहे, एकमेकांचे हाडवैरी आहेत, परंतु ते एकोपाने नांदतायत। ही क्रिया जो करतो ते मोठं भूत आहे। वा, हे कनी महाराज, तेज आहे, पाणी आहे, वायू आहे। मी एक विचारतो बापू, समजा वायू देवतेने जर एक मिनिटाचा संप केला काय होईल? सातवा योग करता मला भी पाहिजे, काय होईल? अरे मी सांगायला राहणार नाही, तुम्ही ऐकायला राहणार। म्या बोलीला वेदू बोले, सूर्य नाही का, म्या हलविला प्राणू जो जगाते। वृक्षाची ये पाने, वृक्षाची पाने, ¡Gracias!
सत्तेने जगातले याच्यावत काहीच कार्य चालत नाही. एक चिंतन म्हणतात ज्ञानोबा माऊली, बुळबुळा कशावर तयार होतो? पाण्यावर. आम्हाला बुळबुळा वेगळा दिसतो पाणी. तवंग कशावर तयार होतात? तरंग. पाण्यावर. आम्हाला तरंग वेगळा दिसतो. आणि मग ज्ञानोबा माऊली असं म्हणतात, बुडबुडा जेवता जाये ते उती जळ एकची आहे, तो विरे अथवा राहे जळाचं माझी. तो पाणीमध्येच राहणार आणि पाण्याच्या संबंधानेच जगणार आणि पाण्यामध्ये संपणार. तसा आम्हाला ज्याने हे दिलं, ज्याने जीव दिला दान, बाकी नवऱ्यात पडून हे त्याने दिलंय ना महाराज. कोणी दिलं आम्हाला? मग त्याच्या करता तुम्ही काय दिलं? दिले इंद्रिय हात पाय का झाले का तुम्ही त्याच्या करता वेगळे? ज्ञानोबा माऊलींची 724 पुण्यतिथी झाली, म्हणजे 725 म्हणजे 24 पूर्ण झाले, 25 सुरुवात झाली. संजीवन समाधी सोहळा, जगद्गुरु तुकोबराय वैकुंठ गमन सोहळा, श्री संत एकनाथ महाराज जल समाधी सोहळा, आणि आपलं काय? करणाऱ्या असतील तर होईन नाही, तर ती बी होणार नाही. आपलं काही हेच नाही बापू. एकच सांगेल हे सगळे परी एक सांगू का बापू? मला सांगा, ज्ञानोबा तुकोबा एकोबा गोरोबा सावतोबा यांची फोटो तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवतात, त्यांनी तुम्हाला मेसेज पाठवला होता का लावा म्हणून? काबर लावतात मग? थोडं बाकीच्याने बोलतो, तुम्ही एक काम करा, तुमचा फोटो काढा, 5 सोन्याच्या फ्रेममध्ये मळा, लागतील 2-2.5 लाख रुपये, काही बिघडत नाही, लागू द्या, भरपूर पैसा आहे तुमच्याकडे. आणि तुमच्याकडे नसेल तर माझ्याकडून घेऊन जा, काही चिंता नाही महाराज. पैसा पैसा म्हणजे कागदच आहे ना हो. मला एक सांगा माई बापांनो, वर्ष 25 वर्षापूर्वी 500 ची 1000 ची नोट बंद झाली, त्याच्यावर बी शिक्काच होता का नाही गव्हर्नमेंटचा? आता ती नोट बाजारात चालेल का? आता त्या नोटची काय किंमत आहे? ती एकच किंमतची आहे ती ना, मग ओवा भरून बिडीए फुकीस फेकी दे, किंमत नाही त्याच्या, त्याला काहीच किंमत नाही ना. हो कागद आहे पण गव्हर्नमेंटचा सिक्का आहे, त्याच्यापासून तुम्ही सोनं घ्या ना, काय घ्यायचं असेल ते घ्या हो. तसं कंठामध्ये भगवंताचा शिक्का ज्याचा आहे, कंठी नाम शिक्का, कंठी नाम शिक्का, कंठी नाम शिक्का, कंठी नाम शिक्का. आता कडी काळाची धक्का, आता कडी काळाची धक्का, आता कडी काळाची धक्का, आता कडी काळाची धक्का, खामाना शिक्का माना, रोखा शिक्का तत्समाना, शिक्का न मानी रावण त्याचे झाले निसंतान. जो मानणार नाही ना महाराज, त्याने रावणाला डोळ्यासमोर आणावं, त्याचे झाले आपलं राहीन का? बोलण्याकरता नाही महाराज, ते बोलून ज्यांनी करून दाखवलं ते म्हणतायत हे मोठं भूत आहे बाबा. बरं दरवर्षी पंढरपूरची वारी आली की जे जाणारे मंडळी आहेत त्यांना असा कंटाळा आला का? तुम्ही दरवर्षी ज्ञानेश्वरी पारायण करता या गावामध्ये, आला का कंटाळा? कारण कंटाळा ज्याच्याने येत नाही तो देव आहे, आणि ज्याचा कंटाळा येतो उभं घेतो तो संसार आहे.
कंटाळा येतो ना महाराज. मला सांगा, लहानपणी आवडणारी आई, तरुणपणी आवडणारी बाई, सारखीच का फरक आहे? अरे ती भी बाईच आहे, ही भी बाईच आहे, पण फरक आहे ना भाऊ. आई आई आहे. गोंडस मुलगा असतं कोणाचं तरी, ऍक्टिव्ह असतं, दिसायला चोचवड असतं, कोणीही उचलतं मुके घेतो कने, त्याला जात पात धर्म असा कुठलाच संबंध नाही. मग त्याच्या बी तोंडात दात राहत नाही, आणि 80 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या तोंडात बी दात राहत नाही. याला उमजत नाही, त्याला समजत नाही. एवढाच फरक आहे ना बाबा. मग असं कधी झालंय का की एखादा 80 वर्षाचा म्हातारा घरामध्ये बसलेला आहे, मुलगा कामावरून आला, तो बापाला असं म्हणे का, बाबा मला तुला बक्कू दे. नाही रे, काय शक्य होते. हे प्रेम देवा करता, प्रेम सुख देई प्रेम सुख, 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 प्रेम विन नाही समाधान, प्रेम विन नाही समाधान, प्रेम विन नाही समाधान. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये काय असावं, प्रेम काय असावं बाबा. प्रेम मग कोणी उपाडले जाव बाबा, कठीण आहे महाराज, कठीण आहे. प्रेम झालं ते प्रेम कुठे, हे प्रेम कुठे वेळा. देवावरचं निर्निमित्त प्रेम असावं. मी आता दृष्टांत सांगत होतो, यांचे फोटो आम्ही घरात लावतो, यांना नमस्कार करतो, उदबत्ती चेटवतो, आणि मग आपल्या कार्याला लागतो, कारण यांच्यापासून आम्हाला ऊर्जा मिळते, चैतन्य मिळतो. बरोबर आहे ना. मंदिरामध्ये आल्यानंतर रोज मंदिरामध्ये जे येतात महाराज, त्यांना विचारा, देवाचं रूप रोजचं वेगळं असतं, बदलत असते ते, आणि त्याच्यामध्ये जो विलीन होऊन जातो ते वेगळं आहे. मी तुमचा फोटो काढा इथपर्यंत आलो होतो, 5 तोळा सोन्याची फ्रेम लावा, आणि वर्षभर पुरेल एवढ्या उदबत्त्या, वर्षभर पुरेल एवढ्या आगपेट्या सोबत द्या, आणि फोटो आपल्या नातेवाईकांमध्ये संबंधामध्ये प्रेम करणाऱ्या मंडळींकडे वाटा. फक्त एवढं सांगा, वर्षभर पुरेल एवढ्या आगपेट्या आहेत, वर्षभर पुरेल एवढ्या उदबत्त्या आहेत, माझा फोटो मी तुला बक्षीस 2.5 तोळे सोनेसहित. फक्त एकच काम कर, सकाळी उठला, आंघोळ पाणी झाली, एक उदबत्ती काढ, एक आगपेटी चेटव, उदबत्ती लाव, आणि माझ्या फोटोला ओवाळून ठेवून दे. घेणारा म्हणे तू बिचेट, आणि तुला फोटोला बिचेटा, कारण ती ऊर्जा आपल्यात, ते चैतन्य आपल्यात नाही. आमच्या दरवर्षी गाडावर 4 वाऱ्या असतात महाराज देवाच्या, आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैत्रातली. तरी लोक जातातच, वेळेपणा नाही का. एक दृष्टांत सांगतो, आता वेळ होती आहे मला, बी आता काय मी बी काय करू, त्याला नाही लाज आहे. एक अरे बाहेरगावची मंडळी आली 30-30 किलोमीटर, यांचा बी विचार करावा लागतो ना. ठरावी काय वेळा होतो महाराज. आता आमची जी दिंडी असते, जशी माऊलीची दिंडी असते, तुमच्याच बरेचशी मंडळी निवृत्तीनाथ महाराजांच्या वारीला जातात, बरीचशी मंडळी आळंदी तर पंढरपूर पायी सोड्याला जातात. आमची 16-17 वर्षापासून दिंडी चालू आहे. आमची माझी एक मामी बहीण आहे बापू, दिसायला गोरी गोमटी आहे, ती माझ्या घरी आली, दरवर्षी पंढरपूर, दरवर्षी पंढरपूर. सवरे नाही, सगा नाही, लग्न नाही, साखरपुडा नाही, कोणी मेलं तर त्याच्या दारावर जात नाही, आणि तुम्ही मेलं तर तुमच्या बी दारावर कोणी येणार नाही. म्हणतो मी कुठे ते खाली येणार आहे, नको येऊ आपल्या. आता माझी बायको ऐकत होती, मग ती माझी मामी बहीण, तिची फुई बहीण, ती म्हणायला लागली, मग बहीण खरं सांगे राहिली, जमणं म्हटलं. आता दोघांचा ताणमेळ झाला,
मी तिला म्हटलं तू एक वेळ पंढरपूरला येऊन पहा अवस्था काय होती तेव्हा करतो. ती म्हणे मला यावर्षी यायचेच आहे. म्हणे म्हटलं तू येऊनच पहा. जो जेथेचा गौरव नेली तया सीतेजीने भिंगुळवाणी. जिथला आनंद त्याला घेता येत नाही महाराज त्याच्याकरता तो आनंद काय आहे? काहीच कामाचा नाही. मला सांगा टी व्ही पाहणाऱ्याला कीर्तनाचा काय आनंद? काहीच नाही. तमाशा पाहणाऱ्याला भजनाचा काय आनंद? काहीच नाही. कारण ज्याचा ज्याचा आनंदामध्ये जो तो आपल्या आपल्या आनंदामध्ये मग्न असतो. ती म्हणे मला यायचंच आहे. म्हटलं चाल. उत्तरेकडचा दक्षिणेकडचा रस्ता असतो, दिवस मोठा असतो रात्र लहान असते, रस्त्याने धुराळा असतो, कार्बन डायऑक्साईड वायू असतो, कधी पाणी कधी पाऊस कधी ऊन. आम्ही चालत चालत कन्नडचा घाट चढून गेलो आठव्या दिवशी. आणि मग तिथे गेल्यानंतर किती का गोरा गोमटा होय ना, किती का गोरी गोमटी असे ना, 8 दिवसात रंग बदलून जातो. जे पंढरपूरला जातात त्यांच्याकडे पाहतो मी. मी हळूहळू गेलो मागून आणि माझी ती मामी बहीण वर तिथे कन्नडच्या घाटावर कालीमठवर बसलेली होती मंदिरावर. गेलो मी हळूहळू, कारण आपल्याला चालणं जितकं होतं तितकं हळूहळू हळू गेलो. बसलेली होती तिच्याजवळ बसलो. म्हटलं कसं काय वाटतंय? पायाला फोड येऊन गेली होती. एवढी मोठी गोरी गोमटी पोर पक्क शिकाडी मठ पडून गेली 8 दिवसात. गुडघे सुजून गेलेले होते. ती मला म्हणायला लागली, आपल्या भाषेत बोलतो आता, म्हणे माय वो माल काय माहिती असं वस. मग तू गल लंबी चाले ग. तिला म्हटलं हे इतकं सो तू बोलते तसं समजू नको. हे याला तर मूळच लागते, अंतःकरण जिव्हाळाच लागतो. हे बघ काही चिंता करू नको. आपल्याजवळ 2-4 गाड्या आहेत. ज्या वेळेला तुला जास्त चाललं होणार नाही त्यावेळेला एखाद्या गाडीमध्ये तुझी सोय करून देतो. तिचा हात धरला, खाली उतरवलं. एक दुकान होतं, त्या दुकानावर मोठा आरसा टांगलेला होता आणि त्या आरशाच्या समोर आम्ही दोघं उभे राहिलो. आणि तिला मी म्हणायला लागलो, म्हणतो तून कळी बी देख ना मनकळी बी देख. ती मला म्हणायला लागली, म्हणे माय ओ मी अशी होई गुम तुला कोणी देखायला उन तर नाही सांगितली. ती तर रडायलाच लागली. मला माझा सहकारी होता, जाऊ द्या ना म्हणे बाबा. म्हणे मामे बहीण झाले म्हणून काय तिची एवढी फजिती करता? म्हणते हिनी बरेल गरमात आंगडो घालदेली भाऊ तुला काय माहिती. ती जास्तच रडायला लागली. मला बी दया आली, तांब्यावरून पाणी आणलं. म्हणतो असं रडायचं असतं का? नाचत जाऊत या गावा खेडिया सुखदेही लिसावा. नाचत कुदत जावं लागतं, हास्य कलर करावं लागतो, विनोद करावा लागतं, असं हे सगळं सोडून द्यावं लागतं म्हटलं इकडे. आणि मग तिला पाणी वगैरे दिलं. तिला म्हटलं चहा नू का तुला? म्हणे आणून दिला. मग माझा सहकारी मला म्हणायला लागला, म्हणे बाबा हिला एखादी गवळण बिवळण म्हणून दाखवावं. म्हणतं ही गवळणची अधिकारी नाही आई, पाय लांबा सोडतेस ना तीन बर टी व्ही देखस. मग तर मला हे थोडंसं वाटलंच ते. मग म्हटलं का ग तिचा आवडीचा विषय ज्या वेळेला मिळतो ना महाराज तर चेहरा फुलूनच जातो. कोणी काय असे ना. मग तिचा आवडीचा विषय तिला सांगितला. म्हटलं का ग तुला सिनेमाचं गाणं म्हणून दाखवू का एखादं? मग जमतं का तुम्हाला? म्हणतो मग वारकऱ्याजवळ सगळा माल आहे मस्त. हा कुठे बी घाला हात खाली येणारच नाही. मग तिला एक गाणं म्हणूनच दाखवलं बापू मी. आता युट्यूबवर चालू आहे, आता मी म्हणतोच त्याला काही नाही लाजच आहे. आणि गाणं म्हटलं मी गोरी रंग पिन इतना गुमान कर, गोरा रंग तो दिन में ढल जाए. ती म्हणाला की मनावर ते असं आहे जो वेळा होतो ना तो रंग पाहत नाही, रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया असा समरस होऊन जात. तृणाग्नी मेळे समरस झाले, तृणाग्नी मेळे समरस झाले, मेळे समरस झाले, तृणाग्नी मेळे समरस झाले. तैसे नामे चले जपन हरे, तैसे नामे चले जपन हरे, तैसे नामे चले जपन हरे. मध्ये सगळं विसरून जातो महाराज. आणि इतकं मानगुटीवर बसतो ते बोटकी दरवर्षी जावंसच वाटत. असा एखादा वारकरी नसेल की तो म्हणेल की जाऊ द्या बो आता आपल्याला काही जायचं नाही. जे जात नाही ते म्हणतात देव का दल्ला होई घ्या विणका तुना बाप दल्ला होई सर मरी घ्या तुम्ही मरी जाशी. दल्ला दल्ला काय नाही पंढरीचे भूत मोठी. हे मोठं भूत ज्याच्या मानगुटीवर आल्या गेल्या जो येतो आणि जातो.
पंढरी शिजारे आल्यानो संसारा, पंढरी शिजारे आल्यानो संसारा, पंढरी शिजारे आल्यानो संसारा, पंढरी शिजारे आल्यानो संसारा, पंढरी शिजारे आल्यानो आत्मस्थिती भाव तू देव मी भक्त ऐसे करी दावी मज रूप गोपिकार म्हणा ठेवू दे चरणावरी महात्माथा अवस्था जशी होऊन जाते मला दुसरं काही आवडत नावडे जन नावडे धन नावडे माता नावडे पिता जन हे दिल्या घेतल्याचे अंतकाळीचे मी भालेरला आलो होतो बरं का हरिपाठावर कीर्तन होतं माझं तिथे आणि त्या दिवशी बहुतिथे आले होते मी एक दृष्टांत सांगितला होता त्यांनी मला आवर्जून सांगितलं म्हणजे बाबा तो दृष्टांत आज सांगायचा तिथे बसतो म्हणून सांगतोय बसता नसताना मी सांगितला नसता बरं का बघू दृष्टांत असा आहे बोलत असताना क्रिया करत असताना भेदभाव नसावा बोले तैसा त्याची तुची साध ओळखावा बाकी कुठे देव जाणावा लागत नाही महाराज फक्त तिथे जसं आहे ना तिथे तसंच वागलं पाहिजे बोलणं एक आणि करणं एक कृती एक आणि व्यवहार एक जमत नाही मला एक सांगा पंढरपूरला आळंदीला ज्या चोऱ्या होतात ते माडकरी लोक करतात का माळ घालून झालेले चोर करतात आणि आरोप कोणावर येतो पुन्हा लोक असायचं नाही रे काका त्या घालिवून आम्ही काय अरे वारकऱ्यांचा काय संबंध वारकरी असेल तर चोरी करेल का हो आणि जर चोरी करत असेल त्याला वारकरी म्हणावं का नाही हा लोप करतो काय खाण्यापिण्या रस्त्यादारी कोणी काही दिलं तर खाण्यापिण्याचा लोप करेल बाकी चोरी निदान महिनाभर तरी करत नाही बाकी काय माहिती आमचा व्यवहार वेगळा असतो बोलण्यात जर दोष असेल सदोष बोलणं कोणाला रही पटत नाही साचा आणि माळ मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ भगवंताचं नामचिंतन करत असताना या गोष्टीचं नियमन केलंच पाहिजे पाळलंच पाहिजे नुसत्या बोलण्यामध्ये नाही तर मग मंडू किवट वट तैसे ते गा प्रेमाविन भजन नाकाविन मोती अर्थाविन पोथी वाचुनी काय कुंकुवा नाही ठाव म्हणे मी आहे भावे विन देव कैसा पावे अनुतापाविन भाव कैसा नाही अनुभवे पाही शोधू त्याला अनुभवच लागतो महाराज आणि असा एक अनुभव 35-37 वर्षाचा एक नवरदेव होता त्याचं लग्न काही जुळे ना कारण त्याला वाणीचा दोष होता वाणीचा दोष असता कामा नये बरं का वाणीचा दोष जर असला ना तर आपण बोलतो काही ना ऐकलं जातं काही आणि नवरदेव म्हणून त्याला मुलगी द्यायला कोणी तयार नव्हतं बापाने कुठून तरी एक स्थळ आणलं आणि बाप त्या मुलाला सांगतोय बेटा तीन गोष्टी तू करायच्या खायचं पाहायचं द्यायचं बोलायचं नाही बोल बोलू जाता करणे करता नव्हे वैराग्य मज बोलता न वाटे बोलणं बरोबर आहे हो पण ते खरं आहे का नाही मामासाहेब दांडेकरांचा सदरा आम्ही घालतो म्हणून का आम्ही मामासाहेब दांडेकर आहे नाही सदरा तसा आहे तुझा पंडित जवाहरलाल झारखा नेहरू सदरा घालता म्हणून का तो पंतप्रधान बनणार आहे तुला ग्रामपंचायत मग पाठ टाकतात लोक पंतप्रधान बोलण्याचा वाणीचा दोष होता
आणि मुलगीला पाहायला जाणार होते. त्या मुलीलाही तिच्या बापाने, तिचं बी वय 32 वर्षाचं, तिला बी नवरा मुलीना, कारण तिला बी बोलण्याचा दोष होता. गंमत अशी झाली, या मुलीला सांगितलं बेटा तू द्यायचं घ्यायचं पाहायचं बोलायचं नाही. नियम दोघांना एकच, बोलायचं नाही. दोन व्यक्ती जर बोलत असेल तिसऱ्या व्यक्तीने बोलू नये, जर बोलला तर तो मूर्ख ठरतो. बोल बोले अबोले कैसे घरात घरकुल केले, नेनू अंधारणा उजडले गा. वासुदेव करीतो फेरा वाडियात बाहेर दारा, कोणी काहीतरी दान पुण्य करा जावना देता जातो. बोलायचं असेल महाराज समोरचाला आनंद मिळाला पाहिजे. नवरदेव म्हणून मुलगा गेला, बसले सोफा सेटवर, मुलीने हात पाय धुवायला पाणी वगैरे दिलं, गरम गरम नाश्ता दिला आणि त्यानंतर गरम गरम चहा आणला. चहा आता कशात चहा आणला तो कसा घ्यावा याला बी डोकं लागतं भाऊ. बऱ्याच गावांमध्ये कीर्तन आटोपल्यानंतर सांगण्यात येतं बाहेरगावच्या मंडळींनी चहा घेतल्याशिवाय जाऊ नये. आज आहे कनिमल माहीत नाही बरं, नाही तर बाबा तर बोलले होते बरं का. आणि तो चहा येतो प्लॅस्टिकच्या ग्लासमध्ये नाही तर कागदाच्या ग्लासामध्ये, बरोबर आहे ना बापू. तो जर खालून दाबायचा तर तोंड दवायचा, अवघडच काम आहे ते, पिणे बी अवघडच काम आहे महाराज. सगळ्यात शेवटी आयटम त्या मुलीने काचेच्या ग्लासामध्ये गरम गरम चहा ओतून आणला, याने टेबलावर ठेवला, याने थोडा थंडागार उद्यायला पाहिजे होता. आतताईपणा केला, पोहे नाश्ता झाला, शिरा खाल्ला, बोललो नाही, आता माझं जमून जाईल या शेने आगाऊपणा केला, उचलला कपनं लावला तोंडाला. गरम गरम चहाचा जिभेला चटका बसला आणि ज्याच्या जिभेला चटका बसतो तो बोलल्याशिवाय राहत नाही. ती कोणी का जीभ येणं त्या दृष्टांतातल्याच काय सांगतं महाराज. आणि तो बोलायला लागला, ताय दलम आहे वो, ताय दलम आहे वो, अरे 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 बोलू नको रे. बरं हा बोलला, ताय दलम आहे वो, ताय दलम आहे वो. मग त्या मधल्या बाई जी होती पडद्याच्या आड घरामध्ये, तिने बोललं पाहिजे का? तिला बी बंधनच होतं बोलायचं नाही. हा बोलत होता, ताय दलम आहे वो, ताय दलम आहे वो. ती घरातून बोलत होती, फुती फुती पेता फुती. मला सांगा बघू कधी जमेल का हो हे लग्न. लग्न याचा अर्थ दोन जीवाचं एकत्र मिलन, याचा अर्थ लग्न आहे. ऐशी लागी लगन मीरा हो गई मगन, तू तू गली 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 गुण गाने लगी. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, राजा ने इश दिया मानो अमृत किया, राजा ने इश दिया मानो अमृत की. मेरा रानी दीवानी कहाने पली पली हो तो गली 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 गुण गाने ऐसी लागी लगन मीरा हो गई. मीरा हो गई मन लागी लागी रे लगन. ये वेळ म्हणे आता तरुण वनामध्ये मीराबाई पायाला चाळ बांधते, हातामध्ये विना घेते नसते. नाचुंगी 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 हरी गुण गावती नाचुंगी नाचुंगी, प्रभू गुण गावती नाचुंगी नाचुंगी, हरी गुण गावती नाचुंगी. नाचुंगी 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 अपने मंदिर में अपने मंदिर
हे पंढरपूरचं मोतानेच केलं का नाही. सुंदर माझे जाते गे फिरते मोव्या गाऊन मारा देवा. सगळं ज्याच्या करताच आम्ही आलेलो आहो, ज्याचा जन्म आमचा त्याच्यामुळे सार्थक झालेला आहे असावे. आणि आज जी मुलं म्हणजे नातुरत्नाचा नातरत्नीचा लाभ जो झालेला आहे, यांनी सुद्धा हे संस्कार त्याच्यावर घडण्याकरता ही सेवा घेतलेली आहे. त्यांनी काय करावं, गीता भागवत करती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा परी माझ्या दैवा पार नाही. एकदा अभंगाचं पहिलं चरणावर आपण चिंतन करतोय पंढरीचे भूत मोठे. पूर्वार्धामध्ये जाईल, उत्तरार्धामध्ये अजून पण गेलेलो नाही. मला वाटतं उत्तरार्धामध्ये जायला जर गेलो आपण तर काकडा आपला इथेच होईल बरं का. आणि आता जवळजवळ 11:20 झाली, जवळजवळ 2:25 तासापासून कोणी डोळाला डोळा लावला नाही, कोणी मांडी हलवली नाही, कोणी एकमेकाला गचाल गुचाल कर नाही का. हाच आनंद आहे माझ्या जीवनाचा. आणि असं जर व्हायला लागली, पळझड व्हायला लागली, जांभळ्या द्यायला लागले, पेंगायला लागले, कीर्तनकारने बी समजी जाऊ तू बी स्वप्ना पड तसली बी पडू दे रिकामा काम करायला गेलं. आल्या गेल्या झडपी वाटे असा त्या भगवंताचं नामचिंतन हेच खरं कीर्तन आहे. कीर्तनाचे नटनाटे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे जे नामच नाही पापाचे ऐसे केले. यम म्हणे काय यमावे, दम म्हणे काय दमावे, तीर्थ म्हणे काय खावे, दोष ओखत असे नाही. हे नुसतं नामचिंतन करावं महाराज आपल्या हातात काही. नामसंकीर्तन साधन पैसोपी, नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी. आणि ते नामचिंतन कोणाचं करावं तर ते मोठं असणाऱ्या भूताचंच करावं. विठोबा कधीतरी करूया महाराज. अनेक जिवारीचं दानाचं पीठ झाल्यानंतर भाकर जशी एकच असते ना, तसं चिंतनाचा विषय भगवंत परमात्मा जो असतो त्या चिंतनाच्या विषयामध्ये शब्द वेगवेगळे असतात. त्या शब्दसंतांच्या आशीर्वादाने जी मुलं ज्यांनी ही सेवा घेतलेली आहे त्यांना उदंड असं आयुष्य भगवान परमात्मा देऊ. वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आपल्या गावातून पंढरपूरपर्यंत तो नेऊ, पंढरपूरच्या परमात्म्याशी त्याचं संलग्न हो अशी वारकऱ्यांच्या संबंधाने मी सगळ्यांना खूप खूप असे शुभाशीर्वाद त्यांना देतो. मला या ठिकाणी तुम्ही गावकऱ्यांनी बोलवलं तीन चार वाटेला येते. खरोखर तुमचं भाग्य मानावं तेवढं थोडंसं आहे माईबाप. पण माझं बी मागच्या जन्माचं काही असेल एवढं तेवढं, त्याच्यामुळे हे जमतं महाराज, नाही तर नाही जमत. मला या गोष्टीचा संदर्भ सांगत असताना मी एवढंच सांगेल, रोज भगवंताचं नामचिंतनामध्ये यावं. फाटी पत्रम पुष्पम फलम तोयम हे टाकावं तिथे बरं का. दान दिल्यानंतर काय होतं येते याच्या मनाचा विषय तुमच्या पुढे मांडेल की परमात्म्याचं नामचिंतन हेच तुका म्हणे साधन. सुलभ घुमटी परी उपतिष्ठे पूर्व पुण्ये ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज. त्यांचे सुद्धा शिंगवान ग्रामस्थांच्या वतीनं तथा निवृत्तीनाथ भजनी मंडळाच्या वतीनं अधिकारी असलेले भैया दादा यांचे सुद्धा सतशा आभार मानतो. ते खावया
महाराज तुम्हारा